आगमनाची आतुरता म्हणता म्हणता बाप्पा आले घराघरात आणि सार्वजनिक मंडळात. आगमनाची आतुरता म्हणता म्हणता बाप्पा आले घराघरात आणि सार्वजनिक मंडळात. चालली दावत आपल्या आरत्या आणि गणेश गीतांची चौका चौकात. या गणेश उत्सवातून मंडळाने द्यावे सामाजिक संदेश गावाला. आवडत नाही हो वाईट वर्तवणूक आणि धिंगाणा आपल्या बाप्पाला. या उत्सवातून संघटना कराव्यात मजबूत. या उत्सवातून संघटना कराव्यात मजबूत आणि करावी विचारांची देवाणघेवाण. यामुळे कोणीही राहणार नाही वंचित, सगळेच होतील विद्वान. गणपती बाप्पा कधीही करणार नाही कुणामध्येही भेदाभेद. गणपती बाप्पा कधीही करणार नाही कुणामध्येही भेदाभेद. मग आपणही त्यांच्या चरणी लीन होऊन कमी करू ना आपल्यातले मतभेद. मंडळाने द्यावा संदेश समतेचा. मंडळाने द्यावा संदेश समतेचा, नायनाट करावा घातक विषमतेचा. कधीही विसरू नका वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे. बेटी बचाव बेटी पढाओ. धन्यवाद.